मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेठ माणूस क्रिएशन या मराठी एडिटिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज ॲनिव्हर्सरी स्पेशल व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओचे जे काय मटेरियल आहे त्या मटेरियलला कोणतंही पासवर्ड नाही आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन आहे ती ऑल करून घ्या. आणि ह्या व्हिडिओचे काय आपण मटेरियल यूज केलेलं आहे ते आपलं मटेरियल सर्व काही शेक इफेक्ट बीटमार्क आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहेत व त्याची जे बीटमार्क आणि शेक इफेक्ट आहेत ते सर्व आपल्या एक वेबसाईट आहे तिथे दिलेले आहेत. वेबसाईटची लिंक 3 प्रकारे भेटेल: ऑल मटेरियल, शेक इफेक्ट आणि बीटमार्क. तर त्या प्रकारे लिंक आहे त्या तुम्ही ओपन करायचे आहेत. तिथून आपलं मटेरियल डाउनलोड करायचं आहे आणि तिथूनच आपलं जे शेक इफेक्ट आणि बीटमार्क आहेत ते ओपन करून घ्यायचे आहेत. अजूनही तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल लगेच लाईक करून घ्या. आणि त्याचबरोबर आपण जे आपल्या व्हिडिओचं जे मटेरियल आहे ते आजचं मटेरियल उद्या असं आपण आपल्या टेलिग्रामला देखील देतच असतो. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला लगेच जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळत जाईल व त्याचबरोबर तिथे आपलं अलाइट मोशन जे आहे लेटेस्ट व्हर्जनचं मोड ॲपिक आहे ते देखील तिथे पिन करून ठेवलेलं आहे. त्यामुळे तिथून लगेच जॉईन करून घ्या आणि डाउनलोड करून घ्या. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अशा प्रकारचा स्टॅटस क्रिएट करण्यासाठी तुम्हाला आपलं अलाइट मोशन ॲप लागणार आहे आणि त्याचबरोबर आपलं जे मटेरियल आहे शेक इफेक्ट आणि बीटमार्क ते देखील लागणार आहेत. तर ते तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. तर आपण आपलं जे बीटमार्क आहेत ते सर्वात पहिल्यांदा ओपन करून घेऊया आणि बीटमार्क ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे बीट दिसतील. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग समजेल. तर आपण सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे. आपले जे तुमचे मॉडेल आहे त्याचे एक फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि फोटो सिलेक्ट केल्यानंतर त्याचे जे मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्यायचं आहे आणि झूम केल्यानंतर ह्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे आणि फर्स्ट बीटपर्यंत लॉंग ठेवायचं आहे आणि लॉंग केल्यानंतर ह्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि त्या ब्लेंडिंग ऑपेसिटीवरती जायचं आहे आणि जी ऑपेसिटी आहे ती आपल्याला कमीत कमी 40च्या आसपास 40 ते 30च्या आसपास ठेवून द्यायची आहे. नंतर आणखीन एकदा स्टार्टला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, आपल्या मटेरियलमध्ये जायचं आहे. आपल्याला तिथे एक PNG भेटेल, हॅप्पी ॲनिव्हर्सरी वर्ल्ड बेस्ट कपल. ही PNG ॲड करून द्यायची, फर्स्ट बीटपर्यंत लॉंग करून द्यायची आहे आणि लॉंग केल्यानंतर ह्या PNGवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्हाला साईज आहे ती वाढवू शकता आणि त्या एवढं साईज वाढवल्यानंतर अशा प्रकारे त्याला खाली खेचून घ्यायचं आहे आणि खाली खेचल्यानंतर इथून एकदा सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करायचा आहे. ओके, ओपन केल्यानंतर इथं जो PNG आहे हॅप्पी ॲनिव्हर्सरी या PNGवरती क्लिक करून द्यायचं, इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इथं 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर इथून सिम्पली बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट आपला जो क्रिएटिंग प्रोजेक्ट आहे सध्या चालू तो ओपन करायचा आहे आणि त्यातले ह्या PNGला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे आणि पेस्ट केल्यानंतर ह्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्याची ऑपेसिटी तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्ही अशा प्रकारे काय कमी जास्त करून द्यायची आहे. तर ओके, एवढं कंप्लीट झाल्यानंतर आता सिम्पली आपल्याला प्लसवरती टच करायचं आहे. इथे एक शेप सिलेक्ट करायचा आहे आणि शेप सिलेक्ट केल्यानंतर त्याला अशा प्रकारे काय लॉंग करून द्यायचं आहे आणि ह्या शेपवरती क्लिक करायचं आहे आणि फर्स्ट बीटपर्यंत लॉंग करायचं आहे. नंतर ब्लेंडिंगवर जायचं आहे, डार्कवर जाऊन मल्टिप्लाय हा इफेक्ट द्यायचा आहे आणि ह्याचा कलर जो आहे तो आपल्याला पूर्णपणे पिंक ठेवायचा आहे. तर पिंकचा कलर असं सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्या अशा प्रकारे काय सेट करून द्यायचं आहे. नंतर पिंक कलर सिलेक्ट केल्यानंतर हे आत्ताच्या शेपवर टच करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टवर जायचं आहे, ब्लिंकवर जायचं आहे आणि त्याची फ्रिक्वेन्सी आहे ती पूर्ण 16 HZ पर्यंत ठेवून द्यायची आहे. आता एवढं तर आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर आपल्याला इथं जे बीट आहे 6.3ची, इथून पुढे आपले जे मॉडेल आहे त्यांचे फोटोज लावून घ्यायचे आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपण आपले फोटो लावून घ्या. फोटो लावण्यासाठी प्लसवरती टच करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि जे मॉडेलचे फोटो आहेत तो अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला थोडंसं मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन ॲडजस्ट करायचं आहे आणि नेक्स्ट बीटपर्यंत यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून त्याला अशा प्रकारे का लॉंग करून द्यायचं आहे. याच प्रकारचे आपले ऑल फोटोज आहेत त्यांना लावून घ्यायचं आहे लास्टपर्यंत.
तर ओके आपण आणखीन एक फोटो लावून घेऊयात. ओके लावून घेतल्यानंतर त्याला अशा प्रकारे लॉंग करायचं आहे नेक्स्ट बीटपर्यंत. चला तर आपण सर्व फोटोज लावून घेऊया. ओके मित्रांनो, आपण जे ऑल फोटो आहेत ते लावून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता बीटनुसार जे फोटो आहेत ते लावलेले आहेत. तर आपण एवढे फोटो लावल्यानंतर इथून सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता 2 नंबरच्या फोटोवरती आपण एक इफेक्ट ॲड केलेला आहे. तर त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचे आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्ही सिम्पली बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर आपला जो प्रोजेक्ट चालू आहे तो ओपन करून द्यायचा आहे. ओपन केल्यानंतर आता फर्स्ट फोटो आहे त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. ही प्रोसेस आपली पुढील ऑल इमेजेस आहेत त्यांना करून घ्यायची आहे. ओके, तर सर्वात पहिल्यांदा फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट्समध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करायचे आहे. तर हे इफेक्ट आहेत ते देखील आपण सर्व फोटोंना पेस्ट केलेले आहेत. तर इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला फर्स्ट फोटो जिथे आपण ॲड केलेला 6:3ला तिथे यायचं आहे. प्लसच्या अकाउंटवरती क्लिक करायचं आहे, इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या मटेरियलमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आता आपण एक तुम्हाला शॅडो दिलेले आहे, तर ती शॅडो सिलेक्ट करायची आहे. शॅडो सिलेक्ट केल्यानंतर त्याला आपण लास्टपर्यंत लॉंग करून द्यायचं आहे. अशा प्रकारे लास्टपर्यंत लॉंग केल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता इथे 3 डॉटवर टच करायचं आहे आणि फिल स्क्रीन करायचं आहे आणि अशा प्रकारे काही थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आणि ॲडजस्ट केल्यानंतर जेव्हा आपण शॅडो ॲड केली ती 6.3ला तिथेच यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यावर आपलं मटेरियलमध्ये तुम्हाला हॅपी अॅनिव्हर्सरी नेमची PNG दिलेली आहे. तर तिला लास्टपर्यंत लॉंग करायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तिला अशा प्रकारे काही सेट करून द्यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे आपलं सेट करून झालेलं आहे. आणि सेट केल्यानंतर आता पुढे लगेच तिथेच यायचं आहे 6.3ला आणि तिथं आल्यानंतर आपली प्लसवरती टच करायचं आहे. इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे, आपल्या मटेरियलमध्ये जायचं आहे आपल्याला आणखीन एकदा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक ओव्हरला इफेक्ट दिलेला आहे, आपण तो लावून घ्यायचा आहे आणि त्याला लास्टपर्यंत लॉंग करून द्यायचा आहे आणि बाकीचा उरलेला पार्ट कट करून द्यायचा आहे. ओके, नंतर ब्लेंडिंगवर जाऊन लाईटनवर जाऊन स्क्रीन करायचं आहे. ओके, तर एवढं कंप्लीट झालेलं आहे. तर याच्या पुढे आता स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि आपलं जे मटेरियल आहे तिथे एक बॉर्डर दिलेली आहे तुम्हाला व्हाईट कलरवाली. तर ती बॉर्डर तुम्ही लावून घ्यायची आहे आणि लावून घेतल्यानंतर तुमचा एक छोटासा लोगो असतो तो तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार लावू शकता. नंतर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी ॲरोवरती क्लिक करायचं आहे. इथे आणखीन एक ॲरोवर त्यावर क्लिक करून तुमचा मोबाईल जसा HD SD जसा असेल त्यानुसार तुम्ही ह्याला एक्सपोर्ट करू शकता. तर मोबाईल 720 HD आपण ठेवूया आणि क्वालिटी आहे ती थोडीशी मीडियम ठेवूया आणि डायरेक्टली एक्सपोर्ट करूया. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब लाईक करून टाका. चला तर भेटूया आपण लवकरच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.